मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ 22 मुलांचा मृत्यू खोकल्यावरचे औषध म्हणजेच कफ सिरप प्यायल्यामुळे झाला. मित्रांनो, या विरोधात ॲक्शन घेताना सुरुवातीला तर फक्त हे औषध दिलेल्या डॉक्टरवरच कारवाई केली गेली होती. पण लोकांकडून खूपच जास्त प्रमाणात या गोष्टीची निंदा केली गेली. त्यामुळे कारवाई दाखल हे औषध बनवणाऱ्या कंपनीवर धाड टाकण्यात आली. मित्रांनो, या कंपनीच्या खोकल्यावरील औषधामध्ये DEG नावाचे घातक द्रव्य मिसळले जात असल्याचे दिसून आले. श्रेयसन फार्मास्युटिकल्स असे या कंपनीचे नाव आहे. मध्य प्रदेश सरकारने या खोकल्यावरील औषधासोबतच या कंपनीच्या सर्व उत्पादनांवर बंदी घातलेली आहे. तसेच या औषधाचे सर्व साठे जप्त केले जात आहेत. इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून अशा कंपन्यांकडून सरकार डोनेशन घेतं आणि त्यांची उत्पादने क्वालिटी खराब असतानाही किंवा खूप घातक असतानाही मार्केटमध्ये विकायला परवानगी दिली जाते, असे आरोप सरकारवर सध्या केले जात आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून सरकारला किंवा राजकीय पक्षांना मिळणाऱ्या पैशासाठी अशा पद्धतीने लोकांच्या आयुष्यासोबत खेळले जात आहे. आपल्या देशामध्ये लोकांच्या आयुष्याचे काहीच मूल्य राहिलेले नाही. मित्रांनो, आता तरी सरकार जागे होईल आणि अशा प्रकारची औषधे विकणाऱ्या सर्व कंपन्यांवर कारवाई करेल अशी अपेक्षा करू. मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे हे कमेंट्स करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.